पैसा मला मुला धक्का प्रॉब्लेम आहे धक्का मारते का या पर्टिक्युलर डिस्कवर
रे बढ़िया।
चौगुना स्टेडियम. ठीक आहे म्हणजे आपण चौगुना स्टेडियमच्या इकडे पहिला रिक्षा करून जाऊ तिकडे मग बघू मोठं स्टेशन आहे. जयपूर पिंक सिटी. आता ती ओळखली जाते अमिताभ बच्चन. कबड्डी पिंक पॅन्थर. क्लीन स्टेडियमचं नाव सांग. चलो चलो बाय बाय. आगे का देखते हैं. हाँ आगे का देखते हैं. आगे का देखते हैं. चलो बाय बाय. मैं उतार दो.